जय मसी की मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वाद तरंग चॅनलमध्ये। मी शीतल। आज मी बनवणार आहे पाकातील रव्याचे लाडू। तर लाडू कडक न बनता सहज कसे तुटतील हे या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे। आणि तुम्हालाही परफेक्ट लाडू बनवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला मग रव्याचे लाडू बनवायला सुरू करू। निरनिराळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन बटनला प्रेस करा। तर मी इथे 2 कप रवा घेतलेला आहे आणि 1 कप साखर घेतलेली आहे, गरजेनुसार पाणी आणि अर्धा कप साजूक तूप आणि याच कपाच्या मापाने साखर आणि रवा घेतलेली आहे आणि थोडेसे काजू, बदाम, पिस्ता आणि चारोली याला कट केलेले आहे आणि 1 चमचा इलायची पावडर। तर सर्वात प्रथम आपल्याला रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला थोडं बारीक करून घ्यायचं आहे। रवा जर जाडा असेल तर त्याला आपल्याला बारीक करायचा आहे आणि जर बारीक रवा असेल तर गरज नाही पडणार। जाड्या रव्याचे लाडू बांधायला जमत नाहीत म्हणून रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे। मिक्सरच्या भांड्याला ढाकण लावून आता आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि रवा बारीक करून घेतलेला आहे। या पद्धतीने रवा आपल्याला जादा पीठ नाही करायचं, या पद्धतीने आपल्याला बारीक करायचं आहे। आता आपल्याला गॅसवर कढाई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं तूप। तूप आपल्याला पूर्णपणे नाही टाकायचं आहे, थोडं थोडं करून टाकायचं आहे। यानंतर आपल्याला टाकायचं आहे रवा आणि मंद आचेवरती आपल्याला 4 ते 5 मिनिटांपर्यंत भाजायचा आहे। रवा आपल्याला हलका गोल्डन कलर येतोपर्यंत भाजायचा आहे, जादा डार्क नाही करायचा आहे। 4 ते 5 मिनिटांनंतर आपल्याला पुन्हा याच्यामध्ये थोडं तूप टाकायचं आहे। पुन्हा आपण कंटिन्यू चमच चालवत 9 ते 10 मिनिटांपर्यंत रवा भाजायचा आहे। रवा भाजतेवेळी आपल्याला कंटिन्यू रवा हलवत राहायचा आहे, जेणेकरून रवा आपला डार्क नाही झाला पाहिजे। रव्यामध्ये आपण आणखी थोडं तूप टाकायचं आणि पुन्हा आपल्याला रवा 5 ते 7 मिनिटांपर्यंत भाजायचा आहे आणि रवा आपला आता चांगला खमंग भाजलेला आहे आणि कढईमध्ये मध्ये थोडी जागा करून त्याच्यामध्ये उरलेलं तूप टाकायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे कटिंग केलेलं काजू, बदाम, पिस्ता आणि चारोली आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करून आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत पुन्हा रवा भाजायचा आहे आणि रवा चांगला भाजलेला आहे तर याला आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि रवा काढून घेतला की याच कढईमध्ये आपल्याला 1 कप साखर टाकायची आहे आणि साखर बुडेल इतकंच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि याला चांगली एक उकळी येऊ द्यायची आहे आणि आपल्याला लाडवासाठी 1 तारवाला पाक बनवायचा आहे आणि 5 ते 7 मिनिटांपर्यंत आपल्याला मंद आचेवरती शिजवायचा आहे। बघू शकता आता आपला पाक थोडासा घट्ट झालेला आहे। एकतारी पाक आता कसा ओळखायचा तर चम्मचवरती थोडा पाक घेऊन त्याला आपल्याला तिरका करायचा आहे आणि लाचचे जे थेंब पडतात त्याला तार पकडली पाहिजे। या पद्धतीने बघू शकता तुम्ही। आणि दुसऱ्या पद्धतीने कसे चेक करायचे तर आपल्याला बोटावर थोडासा थंड झालेला पाक घ्यायचा आहे आणि बोट थोडंसं उघडझाप करून ह्या पद्धतीने तुम्ही तार चेक करू शकता। तुम्हाला मी एकदम जवळून दाखवते, बघू शकता तुम्ही कशी एक तार पकडलेली आहे। या पद्धतीने आपण 1 तारीचा पाक ओळखू शकतो आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पाकामध्ये भाजलेला रवा आता आपल्याला टाकून मिक्स करायचा आहे आणि मग आपल्याला टाकायचं याच्यामध्ये इलायची पावडर आणि चांगलं मिक्स करायचं आहे। आणखी थोडंसं केसर टाकते मी इथे, केसर ऑप्शनल आहे आणि मिक्स करून याला आपण ढाकण लावून ठेवून द्यायचं आहे 5 ते 10 मिनिटांपर्यंत। 5 ते 10 मिनिटांनंतर आपल्याला रव्याच्या पूर्ण गाठी फोडायच्या आहेत। रवा आपल्याला जादा थंड होऊ नाही द्यायचा आहे, रवा गरम आहे तोपर्यंत त्याचे लाडू बांधता येतात आणि रवा पूर्णपणे आता चांगला फोडून घेतलेला आहे। तर आता हातावर रवा घेऊन आपल्याला लाडू बांधायचे आहेत। लाडू तुम्ही तुमच्या हिशोबाने बांधू शकता, किती लहान आणि किती मोठे। आणि लाडू जर वळत नसतील तर थोडंसं दूध शिंपडायचं आणि मिक्स करून मग लाडू बांधायचे। आणि लाडू आपला पहिला तयार झालेला आहे, बघू शकता लाडू किती छान दिसतो। याच पद्धतीने आपण बाकीचे पण लाडू बनवून घेऊ। तर आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि पाकातले रव्याचे लाडू बनवणं खूप सोपे आहेत, पण आपल्याला ध्यान देऊन बनवावं लागतं आणि ध्यान देऊन बनवलेली कुठलीही रेसिपी आपली वाया जात नाही। आणि या पद्धतीने लाडू तुम्ही बनवून पहा। जरी तुम्ही पहिल्यांदा जरी लाडू बनवत असलात तरी तुमचे लाडू चुकणार नाहीत
आणि रेसिपी पसंत आल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन एका रेसिपी बरोबर. शालोम.